सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय। मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वसामान्य जनतेला न्याय अधिकार मिळवून देण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला आणि मौल्यवान संविधान लिहून दिलं। त्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाचा उद्धार झाला आणि मतदानाचा अधिकार मिळाला। पण आज किती लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालतात याच प्रश्न मांडण्यासाठी मी एक सुंदर कविता घेऊन आलेली आहे। तर चला वेळ न घालवता आजची कविता सुरू करूया। बाबीमा, तू जराही विचार केला नाहीस समाजासाठी झिजताना। बाबीमा, तू जराही विचार केला नाही समाजासाठी झिजताना। मी उघड्या डोळ्यांनी पाहिले, मी उघड्या डोळ्यांनी पाहिले काही लोकांना स्वाभिमान विकताना, काही लोकांना स्वाभिमान विकताना। सत्तेसाठी पक्ष बदलले, नेते मोठे टॉप झाले। सत्तेसाठी पक्ष बदलले, नेते मोठे टॉप झाले। कालपर्यंत जे समाजावर अन्याय अत्याचार करायचे, कालपर्यंत जे समाजावर अन्याय अत्याचार करायचे, आज तेच आमचे बाप झाले, आज तेच आमचे बाप झाले। महापुरुषांच्या फोटो खाली थर आम्हा दीनदलितांच्या रक्ताचा। महापुरुषांच्या फोटो खाली थर आम्हा दीनदलितांच्या रक्ताचा। खुनी आमच्या तळाचा आहे, खुनी आमच्या तळाचा आहे। दोष नाही कुठल्या अंधभक्तांचा, दोष नाही कुठल्या अंधभक्तांचा। शोषित पीडितांचे मत घेऊन, शोषित पीडितांचे मत घेऊन हा स्वतःचीच खिसे भरतो, हा स्वतःचेच खिसे भरतो। हा 5 स्टारला घास घेतो आणि अर्धा समाज उपास पोटीच भरतो, आणि अर्धा समाज उपासी पोटीच भरतो। चळवळीला विसार पडला घर, चळवळीला विसार पडला घर, बंगला आणि पैशापायी। तू आम्हा म्हणतोस विकला गेलो नाही, तू आम्हास म्हणतोस विकल्या गेलो नाही। मी मग लोकांची गुलामगिरी कशा पाही, मी मग लोकांची गुलामगिरी कशा पाही। बाबीमा, विचारू विचारू थकलो मी पण उत्तर मिळेना। बाबीमा, विचारू विचारू थकलो मी पण उत्तर काही मिळेना। ज्या संघर्षाचा गाडा चालतोय कुठे हेच मात्र कळेना। तुझ्या संघर्षाचा गाडा चालतोय कुठे हेच मात्र कळेना। बाबीमा, तू जराही विचार केला नाहीस समाजासाठी झिजताना। बाबीमा, तू जराही विचार केला नाही समाजासाठी झिजताना। हे कविता तुम्हाला कशी वाटली तर नीचे कमेंटमध्ये सांगा। आणि मित्रांनो, माझी छोटीशी कविता तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा। जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र।